नमस्कार, गोमंतकमध्ये मी काव्या तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज इफ्फीचा 5वा दिवस आहे आणि आजच्या दिवशी इफ्फीमधल्या गोवन सेक्शनचं ओपनिंग गाथन या फिल्म झालेलं आहे आणि गाथन फिल्मची संपूर्ण टीम आपल्यासोबत आहे. त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहे. फिल्मचे डिरेक्टर आपल्यासोबत आहेत. सर, सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन की इफ्फीमध्ये तुमचं सिलेक्शन झालं. सर, मी स्वतः ही फिल्म आता पाहिलेली आहे आणि सगळ्यांना भावणारी अशी फिल्म आहे. सो तुम्हाला हा प्रवास झाला त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? प्रवास म्हणजे हा फिल्मचा प्रवास. ही जी कथा जी आहे ना, तुम्ही कुठल्याही गावात जाल जिथं नदी आहे, हा सगळ्या घटना तुम्हाला दिसेल. माझ्या लहानपणापासून मी पण नदीकाठी राहणारा माणूस आहे, तर लहानपणापासून मी हे जे इव्हेंट्स मी बघितलेले आहे आणि त्याच्यातून मला ही कथा सुचली आणि मी कथा आताच नाही म्हणजे एक 10 वर्षापूर्वी सुचली होती आणि मग त्याच्यात मी जसा फिल्ममध्ये त्याच्यात रिफाईन होत गेली, वेगवेगळे कॅरेक्टर आले आणि त्याच्यामुळे ही म्हणजे म्हणू शकतं की तुम्ही म्हणजे काही लाईफमधले घडलेले इव्हेंट्स एकत्र आणून बनवलेली अशी ही कथा आहे. आता ती गाणी पण जी तुम्ही म्हणतात, तो जेव्हा फिशिंग करतो मासे, हे आम्ही लहानपणी आम्ही पण म्हणायचो. जर तुम्ही ही फिल्म पाहिली असेल तर सगळ्यात जवळचं वाटणारं कॅरेक्टर कुठलं असेल? मला पर्सनली तर ते म्हणजे तातू. तर त्याला त्यांच्याशी बोलायचं आहे. सर, तुम्ही स्वतःला ह्या रोलसाठी कसं प्रिपेअर केलं? ॲक्च्युली काय, घराघराची कहाणी आहे. 2 भाऊ असतात, मोठा लहान काय असेल, एक सॅक्रिफाईसच करत असतो आणि दुसरा मोठा होतो. तो मोठा एवढा होतो त्याचं ऋण फेडत नाही, तो आपल्या स्वार्थामध्ये राहतो. हे खरं चुकीचं असतं. तरी पण तो भाऊ त्या भावाची चूक दाखवत नाही आणि स्वतः पार्टी करत राहतो. हे अतिशय म्हणजे फिलिंग आहे आणि एक भरपूर ठिकाणी बघायला मिळतं. घराघरीची गोष्ट आहे. सेकंड, मला एक आउट ऑफ द फिल्म असं सांगायचं आहे, हे माझं पहिलं प्रोडक्ट होतं. 3 शॉर्ट फिल्म बनवले, हिंदी, मराठी. हेच डायरेक्टर आहेत. पुढच्या वर्षी आमचं मेरी क्रिसमस हिंदीमध्ये ह्यांनी ह्याच्यापेक्षा चांगलं बनवलं आहे आणि मी चॅलेंजने सांगतो, नेक्स्ट इयर आम्ही पुन्हा ह्या पोझिशनला राहणार. आणि 2 महिन्याआधी मोठा पिक्चर बनवला आहे गढवाल भाषेत, उत्तराखंडला, बिग फिल्म. ते पण नेक्स्ट इयर आमचं येणार. ढोली, जसं कंतार कसं आहे तसं हे ढोली गढवाल पिक्चरचं, तिकडे ढोलला फार डिमांड आहे. तर हा पिक्चर ह्यांनी इतकी मेहनत करून बनवलं आहे. मी नक्की सांगतो, माझं टेलिपथीप्रमाणे हे दोन्ही पिक्चर आमचे पुढच्या वर्षी इकडे येणार. नक्की सर. थँक्यू व्हेरी मच. सर, मला तुमच्याकडे यायचं आहे. तुम्ही एक चांगला अपिलिंग मित्राचा एक रोल तुम्ही प्ले केलाय, तर तुम्हाला कसं वाटतं आता? मित्राचा रोल करणं हे भयंकर अवघड काम असतं, पण ते काम आमचे डिरेक्टर ह्याने आमच्याकडून चांगल्यापैकी करून घेतलं. आणि खरं सांगायचं म्हणजे आम्ही दोघेही तसे एकमेकाचे मित्रच आहोत आणि चांगल्यापैकी मित्र आहोत. आणि कोकणाची जी दोस्ती आहे ना, मैत्रीची, ती एकदम कडक असते. ते सोडत नाही कधी. एकमेकाच्या सुखदुःखात ते सहभागी होतात आणि हे जे केले आम्ही ते काही आर्टिफिशियल नाही आहे, ते नॅचरली केले आणि त्याचसाठी हे तुम्हाला आमचं हे जे सिनेमा आहे तो तुम्हाला चांगला लागला. तर मंडळी, सचिनला आपण सगळेजण ओळखतोच. गाथनमध्ये सचिननं सुद्धा रोल केलेला आहे. सचिन, सगळ्यात आधी तुझं अभिनंदन की तुझी शॉर्ट फिल्म इकडे सिलेक्ट झाली. तुझा अनुभव कसा होता? मस्त होता, कारण अशा टाईपची मूवी मला वाटतं एक फेस्टिवलला जाणारी मूवी जेव्हा तू ॲक्ट करतो तेव्हा खरंच बरं वाटतं. आणि ह्या मूवीबद्दल सांगणं म्हणजे तुम्ही बघितले आहेत मूवी, एक फॅमिलीबद्दल. आणि प्रत्येक गोव्यात असं म्हणत नाही, प्रत्येक हिंडरलँडमध्ये अशा टाईपची फॅमिली असते ज्याच्यात एक भाऊ समजा पुढे शिकलो आणि काय पुढे गेला तर जे स्मूथ काहीतरी एक धागा असतो बघ, तो जोडून ठेवतो. ते गाथन म्हणतात आम्ही. सो तो जोडून ठेवतो. तो जोडून ठेवणारा धागा समजा तुटला किंवा ते एक बॉन्ड तुटलं ना, तर काय होऊ शकतं त्याच्याबद्दलचं एक मस्त आहे. आणि गावातली लोक नेहमी इनोसंट असतात, सो त्यांना पुढच्याचं चतुराई माहीत नसतं. सो ते त्याच्याबद्दलची फिल्म आहे. मला वाटतं की जेव्हा कधी कोणाला फेस्टिवलला हा चान्स मिळेल तर बघायला पाहिजे, एवढंच वाटतं.